कोणतरी येऊन गेलं असेल. मला वाटतं ह्या वाटेने आलं. हे रोज असतं रोज. आग्या पण तयार झालं. एका ह्याच्यातच 2 कामं झाली आपली. पपई ना हे बघा हे असं पिकलंय. ते चिकटपणा असतो तर काही काही वेळा बघा मुलं आपली खायला मागत. आता दाखव चल. नाही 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 अजिबात डेअरिंग नाही करायची बाबा. मी इतकी डेअरिंग बाज नाही आहे या जंगलामध्ये. हां गवत आडवं झालंय. बरोबर आडवा नाही झाला जरा नीट बघ. आडवा काय झालंय. पण तू ओरडला की ते मी घाबरलेला म्हटलं काय झालं काय झालं एवढं. हां पण ते वाघ्या शेरू पण आले असतील ह्या साईड. नाही नाही बसले नाही ह्या साईडने आले असतील असं बोलते मी. अरे असं होणार आहे का. बसले कोणतरी बघ. हे बघ राऊंड. हां अरे हे बघ राऊंड. तो तिथे पण बसल्यासारखं वाटतंय. बाकी सगळं गवत उभं आहे ना. असं कुठे कुठे असं बसून हे करून गेलं. हां हे इथं आडवं झालंय फक्त गवत. बाकी सगळं उभंच आहे गवत. पण हे दोघं जण पण असू शकतात ना. नाही हे दोघं नाही. हे दोघांनी असतं ना. हे दोघं असं ना धावत राहणार. धावणार दे बघ असं धावटेलं ना ते दिसणार. हे गोल झालं. हे काय हे दोघं काय गोल करणार असं बघ. हां आरामात बसल्यावर का दिसतंय बघ कसं झालं. कोणतरी येऊन गेलं असेल. मला वाटतं ह्या वाटेने आलं असेल इकडनं ना ह्या साईडनी इकडनं. हे राऊंड केलं ना सगळीकडे राऊंड झालंय. हां आलं असेल काहीतरी डुक्कर बिक्कर असेल काय. आलं की हे दुसरं आता काय असेल धावून गेलं ना. नाही नाही पण आलं असं तर चावल तर लागली असते नाही. दोघं जण ओरडले नसते रात्री उशिरा मध्यरात्री. मग फक्त एवढा भाग आहे ना गवताचा तो फक्त आडवा झालेला आहे. आणि तिकडनं असं बाकी सगळं गवत आहे ना उभंच आहे. मला वाटतं जाताना इकडनं गेलं कारण त्या साईडला पण दिसतं आडवं झालं. वाढ झाली बघ. हां हां ते आता कुणाला जेव्हा ना आंघोळले जात होते तेव्हा ते सहज आपल्या इकडे ह्या साईडला आले ब्रश करत करत. हां जाण्याची वाट दिसते. हां बाकी सगळं गवत उभं आहे. चला आलं असेल काहीतरी. चला काय आता करायचं. नाही नाही एवढं गवत वाढलं तर काय माहिती तरी पडणार आहे. ससा काय एवढंच थोडे काय. ससाने काय मोठे मोठे आहेत. मोठे ससे पण आहेत. लहान आहेत. डुक्कर आला असेल. डुक्कर डुक्कर आपण बघितलं आहे माहिती आहे ना डोळ्याने. काय ते भाजी तयार झाली. चला काय करायचं. रान तितकं वाढलं करायचं काय. भाजी काढायला पाहिजे. शिराळी पण तयार झाली. हां जमिनीला टच झाले. चला काढा. कधी काढायची भाजी. चला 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 ही बघा दुधी तयार झालेली आहे. काढूया भाजी. इथे पण पडवळ आहे काय. हा पण शिराळा तयार झालाय. काढूया. काल पाऊस पडून गेलाय ना त्याच्यामुळे पाणी आहे. नाही नाही कोण आलंय काहीतरी. आणि एवढं मोठं आहे म्हणजे लहान नाही काय काहीतरी मोठं डुक्कर बिक्कर झालं असेल काय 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 येऊन गेले. जाऊ दे तर काय करणार. कोण डुकराने मग काय. हां चिकाळ्या खारुताई दाणे टिपतात आणि वाघ्या त्यांच्यावरती नजर ठेवू नये. त्यांना पकडण्यासाठी तो विचार करतोय मी कसं त्यांना पकडू शकतो. ते बघा आपल्या अंगणात ना खारुताई पण येत्या. मला जवळून दाखवते बघा. हे रोज असतं रोज. वाघ्या बघा त्यांना चावू लागली वाघ्याची. वाघ्या मागे फिर. त्यांना पकडायचं नाही बेटा. बघ ते पळायला बघ चिकाळ्या. फक्त त्याने एक पाऊल पुढे घेतला आणि तशा लगेच बिचारा पळायला. चल इकडे. झालं झालं एकाच जेवून झालं. आता गरमीने भाग्याने शिरून हैराण होतं तर खूप खूप गरम होतं ना घरामध्ये. पण इथे हे मागच्या साईडला जरा थंडावा असतो त्याच्यामुळे असतात तिकडे. कधी कधी गायब पण होतात दुपारचे थंडावा शोधत. चिखलात जाऊन बसतो हा भाग्या. हा कंटिन्यू 3 दिवस झाले ना चिखलामध्ये लोळून येतो बोला. आणि तो चिखल पण असा असतो ना एक साईड लागला असतो. मला वाटतं परवा दिवशी लोळून आला होता ना पुरा चिखलाने माखून आलेला हा. हां त्याच्यामुळे आता दुपारच्या वेळेस ना ह्याला सोडत नाही. हा जाम हुशार आहे हा भाग्या. अगो शेरू कुठे गेला. तो बघा शेरू गेला आतमध्ये. कोणतरी आलं वाटतं बाहेर. चहा ठेवलाय आणि आता त्यात टाकते दूध.
आवाज आला पाहिजेचा शेव लागला बनवायला. चला चहा आता कडेल. इथे ना दही लावून ठेवलंय संध्याकाळसाठी, अजून काय जमलं नाही आहे. आणि लोणी पण काढायचं आहे. ही मलई काढून ठेवले कधीची बाहेर, आता विरघळली असेल. अरे जाम झालं, 1 मिनटं खोलत्या. झालं ना. ही बघा मलई बर्फामध्ये ठेवते मी, आता ती विरघळली, कधीची काढून ठेवली. थोडंसं पाणी टाकते, जास्त नाही पाणी घेणार. जास्त पाणी घेतलं ना मग परत मग ते लोणी काढताना मग जरा अडचण होते. हा डबा आहे ना तो सगळा धुवून घेते व्यवस्थित. बघा ते भांडं फक्त धुवून घेतलं ना, एवढंच पाणी टाकलं. आता फक्त हे जसं गोलगोल गोलगोल फिरत राहणार आणि 1-2 मिनटामध्ये आपलं लोणीला निघेल. जास्त भांडी पण खराब होत नाही, काही नाही. बघा लोणी तयार, म्हणजे चहा पण आपला झाला आणि त्यासोबत लोणी पण तयार झालं. एका ह्याच्यातच 2 कामं झाली आपली. आता हे की नाही एक अर्धा तासाने ना फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे हे जे लोणी आहे ना घट्ट होईल. मग आपल्याला ते ताक आहे ना वेगळं करायला बरं पडतं. मग आणि नंतरला मग लोणी धुवून घ्यायचं आणि मग कडवायचं. तूप तयार होणार लगेच. चला अरे चहा सांडला, चहा सांडला, चहा. शूटिंग चालू आहे ना म्हणून त्याला गडबड होते कधी कधी माझी. चहा घ्या, चहा घ्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज ना आमच्याकडे दिवसभर चर्चा चालू आहे. गवत कोणी खाली पाडलेला आहे त्याच्यामुळे चला चर्चा सत्र सुरू झालेलं आहे आणि त्याच्यावर काय उपाय करायचं याचं पण सगळं चर्चा झालेली आहे. कुणाल, मी आणि कुणालचे बाबा ह्यांच्यामध्ये. आणि आता आपण काढतोय आपल्या बागेतली भाजी. जोडीला आहे वाघ्या. वाघ्या पण आता ना एक राऊंड मारून आला आहे, त्याला मी आता ना ओरडली ना तर मागे मागे मला मस्का लावतोय. चला भाजी काढूया, तुम्हाला मी दाखवते. भाजी तयार झालेली आहे चांगली. शेरू ना भुंकतोय, त्याला बांधून ठेवलेलं आहे. काय ते काढा, चला जे काय आहे तयार झालेलं ते काढा भाजीपाला. शिराळी पण आहेत ना, शिराळी, पडवळ आणि दुधी तयार झालेली आहेत. थोडीशी चहाची पात पण काढायची. तो बघ ओरडतोय बघ, त्याला आवाज जातो वाटतं. हा सूप कोण ठेवू? ही ताज्या शिराळीची भाजी, काय भाजी लागते म्हणजे चवीला एकदम मस्त. हिच्यात जमा करून ठेवते, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. दुधी काढायची छोटीवाली मग. हां हां तिथे पण एक तयार झालं, त्या साईडला पण एक आहे. दोन्ही तयार झाल्यात. काढ काढ, हा काढ काढ काढ, हलवा बनवायला होईल. नको राहू दे मग. तो बघ ओरडतोय. थांब मी शेरूला सोडायला सांगते. चहाची पात मस्त आली ना आपण लावलेली ती. ही भरपूर वेळा ना काढून झालेली आहे. इकडची काढ नाही ही वाली, ही मला वाटतं ही काढलेलीच नाही वाटतं इकडची. काढूया ना, उगाच सगळ्या कशाला काढून. तिथे नवीन धरेल ना मग. सगळ्या जगल्या ना, किती छान झालेत व मस्त झालेत. बस झाले आता तेवढी. परत ते उगाच वाढत राहते ना, उगाच काढून नाही नाही, हे सकाळला होईल ना, मग सकाळी मग तेच ते आज उद्याला होईल. 2 दिवस जातात. ठीक आहे, परत 2 दिवसात चांगली वाढ होईल त्याची. काढून कशाला ठेवा परत. कुठे गेला भाग्या? परत गेला. दोन्ही पण तयार झाले. तो पण काढ तिकडचा, तो तिकडचा आहे ना. कोवळी काढायची. कोवळ्या शरीराची भाजी छान होते. आपल्याकडे मस्त भाजी धरले हो, एवढी छान झाली ना भाजी. हा पडवळ बघ एवढा झाला लांबलचक. इथे पडवळ त्या बाजूला 2 आहेत. हां आणि बाई बघा दुधी, ही पण काढ. हलवा आता बनवायला पाहिजे दुधीचा. छोटी पडवळ हो ते. हा बघ, हा पण काढ. हा बघ शिराळा.
सुकी मच्छी टाकून एकदम सॉलिड लागते शिराळ्याची भाजी. तो बघ कसं ओरडतोय बघ. ह्या मिरच्या बघा झाडावरच लाल झाल्यात. अशा थोड्या थोड्या मिरच्या काढते आणि मग सुकत घालते मग लाल झालेल्या. म्हणजे आपल्याला मच्छीमध्ये वगैरे म्हणजे कशात पण कामाला येतात, चटणी बिटणी बनवायला वगैरे लागतात ना. खालच्या साईडला पण आहेत. हा काय इथेच आहे, बघितलं का आता काय ओरडणार, तो जवळ आहेत माहीत आपण. तो कसा बसलाय तिकडे. थंड आहे ना तिकडे, गार आहे, सावली आहे त्या साईडला. बारक्या काय झालं ओरडा शेरू? किती वेळा मी थांबली माहिती का शूटिंग करताना, सारखा ओरडा होता कारण मी तिथे बोलत होती ना भाग्याशी म्हणून. हा काय रे, कुई कुई कुई, डोळ्यात झोप बघ किती आलेली आहे. गप गाई करायची ना. ए शेरू काय हा. भाग्या फिरतोय ना, तर भाग्याला बघून बघून त्याला त्रास होतोय. नाही घेत वाघ्याला, आता तुला नेते मी तुला. तर आला वाघ्या आला बघ. हा तर इकडे आता वाघ्याला बांधून ठेवणार, आता तुला सोडणार. हा तर वाघ्या आता जाऊ नको कुठे, चल आता तुझी बारी आहे. चल आता शेरूला जरा एक राऊंड मारून येऊ दे. चला चला, शानी पोरं आहेत माझे दोघं पण. एकदम गुड बॉय आहेत दोघं पण. चला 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 चला. पण जरा गेले की जरा रानात गेले ना का मग जरा हे होतात. काल ना 3 तास गायब होते दोघं जण बोला उन्हातनं. आणि नंतरला आले, कुणाला शोधायला गेला होता बघा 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 कसं. नंतर मग आले फिरून फिरून. चला तर ह्याला जरा सोडते आता. शेरू अरे बाळ जा जरा फिरून जा, तू जा एक राऊंड मारून जा. त्याला काहीतरी हवं असेल काहीतरी. जा पाणी पिजा घरात जा. मस्ती करायची त्याला माझ्यावर. तुम्हाला भाजी दाखवते. ही बघा भाजी आपली शिराळी. ही थोडीशी चहाची पात, ह्या मिरच्या, कढीपत्ता. मिरच्या वगैरे काही जास्त नाही काढल्या, जेव्हा म्हणजे आपल्याला पाया तेवढ्याच काढल्यात. पपई ना हे बघा हे असं पिकलंय, पण असं सुकल्यावर का होतं काय समजत नाही मला. आता हे कापून बघतात कुणालच्या बाबा, आतमध्ये चांगलंच असणार. आणि पडवळ, दुधी पण बघा, मला वाटतं 3 दुधी आहेत. हां 3 आहेत. या या. लाईट गेली. लाईटीचं टायमिंगच आहे ना रोज जायचं. हे बघा हे आता पपई ना कापून बघतायत. चांगलं दिसतंय. चांगलाच आली लाईट आली. चांगलाच आहे. ही सार अशी हे होते ना, पाखरं डंक मारतात त्याला खायला. डिशच्या खाली. ठीक आहे. हे बघा चांगलं आहे, पण आतमध्ये बी एक पण नाही. बी नसते त्याला. पाखरं आहेत ना, पाखरंही खायला बघतात, डंक मारतात. सुरी हे साल सांभाळून काढा, सुरी धारवाले खूप. डंक मारतात ना ती. खाऊन बघ गोड आहे का. गोडच असणार. गोड आहे का म्हणजे काय, का गोड असणार एकदम गोड. तर असा गोड आहे म्हणून ते पाखरं डंक मारतात. वागायला जरासा वाघ्या खाते. गोड आहे, मस्त आहे. म्हणून तुला बोलो काढून साखर टाकायला पाहिजे. गरज नाही. कुणाला दे, कुणाल धर. कुणालचं काम चालू आहे आतमध्ये, लॅपटॉप वरती काहीतरी करतोय बघा. हे असं छान आहे. म्हणजे मी जास्त ना म्हणजे पूर्ण पिकाच्या आधीच काढायला पाहिजे. मग असे साल नाही आता बरोबर असं असेल ना, भले साल चढवशील ना हा चालेल. मागचा पण बी कशी नाही ह्या पपईला. मागचा आपण काढलेला ना, तो जरा कमी गोड लागतो. मस्त रसा नाही. बिया कुठे गेल्या ह्याच्यामुळे. बी नसते काय काय फळाला. काय पपई म्हटलं आता बिया किती असतात. एखाद्याला निघेल बी. बघ खाऊन बघ काय रसा आहे मस्त. गोड आहे. गोड आहे ना. त्याने कानाला हेडफोन लावले, त्याला ऐकायला पण जात नसेल. कुणाल तुकडे कर फ्रीज मध्ये टाक. आणि जरा फ्रीज मध्ये मग थंड झाला खाईल तो. आता कामात आहे ना, उगाच हे नको त्याला डिस्टर्ब पण नको. काकांना ठेव साईडला करून. हा काय एक तुकडा आहे, थोडा काकांना नंतर काढून देतो ना. आता सगळं एकत्रच आतमध्ये राहू दे ना. चला बाहेर मस्त पाखरं बसायला. काय गोड आहे रे रस्ता, मस्त आहे एकदम रस्ता. म्हणून तर तसा कच्चा काढायचा. कुकर लावून झालंय आणि भाजी करते आज भेंड्याची भाजी.
तर कढईमध्ये बघा तेल टाकलं आणि ही भेंडी आहेत ना भाजून घेते, म्हणजे जो चिकटपणा बघा असतो ना भेंड्यामध्ये तो सर्व निघून जाणार. एक 5 ते 7 मिनिटं जाणार आहे भाजायला. सगळी भेंडी काढते. ही बघा भेंडी झाली भाजून. 5 मिनिटं जातात भाजायला. आणि सगळा जो चिकटपणा असतो ना बघा कढईला चिपकलेला आहे, ते काळं काळं हे दिसतं ना, ते सगळं भेंड्याचा चिकटपणा. आणि मग भाजी आता आपली ना सुट्टी होते अशी भाजून घेतल्यामुळे. मग ते चिकटपणा असतो तर काही काही वेळा बघा मुलं आपली खायला मागत नाही ना, तर अशी भाजून घ्यायची, छान होते भाजी. तर आता गॅस बंद करते. आणि ती भाजी कशी 5 मिनिटं भाजून झाल्यामुळे कशी अर्धीशी एकलेली पण आहे, म्हणजे नंतरला फोडणी घातल्यानंतर शिजायला पण वेळ जात नाही. मग साहित्य बघा फोडणीसाठी ते मिरची घेतलेली आहे, कांदा, लसूण आणि कोकम. तर कढईमध्ये बघा तेल टाकलं आणि त्याच कढईमध्ये आता फोडणी घालायची. ह्यात टाकते मिरची, त्याला बघा थोडंसं जिरं आणि लसूण आणि कांदा चांगलं असं व्यवस्थित जरा ना परतून घेऊया. आता हे बघा हे कोकम टाकले. आता ही आपली भाजलेली भेंडी बघा अशी सुट्टी झालीत बघा, ताटावरनं कशी लगेच खाली पडली ती. आता गॅस इथं स्लो करते मी. थोडीशी हळद आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ. आता जरा व्यवस्थित अशी परतून घेऊया. आता ह्याच्यावर ठेवते झाकण. आता झाकण जरी ठेवलं ना तरी भाजी ना चिकट नाही होणार. गॅस स्लो करूया. चला भाजी बघूया आपली. ही तयार झालेली आहे बघा. झाले. आणि हे बघा सुट्टी झाली ना. आता मी गॅस बंद करते. दोघांना झोपायला. हे बघा आमच्याकडे अंथरूण पण घालून झालं भाग्या आणि शेरू यांचं. अजून जेवायचं बाकी आहे. आणि हा बघा कुणाल. आज कुणाल दिवसभर त्याच्या लॅपटॉपमध्ये बिझी काय काय करण्यामध्ये, त्याच्यामुळे आज काय जास्त व्हिडिओमध्ये आला नाही. तुझं काय झालं शेरू? हा बघा. हां जरा येऊन बसले ना का यायचं नुसतं आईकडे. जरा या दोघांना जेवायला द्या. कुणालचा बाबा सांग त्यांना जेवायला द्यायला. हां झालं सगळं. चला मग जेवूया. चला. शिय बाई काय खातोय? डोंगला खातोय. हा बघ डोंगले. सकाळी सुरुवात केली होती व्हिडिओला आणि एंडिंग करता करता बघा रात्र झालेले. सगळं सामसूम झालेलं आहे. आमच्याकडे सगळेजण झोपून गेलेले आहेत, अगदी भाग्या शेरू सुद्धा. सगळं माझं पण आता आटपलं आणि आता मी पण चालले झोपायला. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.